नमस्कार, मी नीता नारंग। आज आपल्या नाशिकचे योगेश गुप्ता म्हणजेच आपले सगळ्यांचे विक्रमवीर योगीजी यांच्या सायकलवरून जगप्रवासाच्या विश्वविक्रमाच्या निमित्ताने त्यांच्या सत्कार प्रसंगी एकत्र जमलो आहोत। योगी एस्केपिंग एक्सक्यूजेस एक सायकल सफर विश्वाची योगेश गुप्ता सन्मान व संवाद ही संकल्पना आपले आर्किटेक्ट श्री संजय पाटील यांची आहे। 3 महिने अगोदर जेव्हा त्यांची भेट योगी यांच्याबरोबर झाली तेव्हाच त्यांचा एक विचार मनात आला की हे एक्सपिरियन्स सर्वांकडे पोचायला पाहिजे आणि आज आपण सर्व एकत्र इकडे जमलेलो आहेत त्यांचा एक्सपिरियन्स ऐकण्यासाठी। याआधीही खरं तर योगी यांनी आपल्या कामकाजासाठी जगभर फिरले आहेत, पण या सत्काराचे विशेष कारण म्हणजे आताचा हा जगप्रवास त्यांनी सायकलवरून केला आहे। हे फार कौतुकास्पद आहे। यासाठी त्यांना जवळजवळ 600 पेक्षाही अधिक दिवस लागलेले आहेत। या सायकल प्रवास 24,000 किलोमीटर एवढा मोठा आहे। या कालावधीत त्यांनी 31 देश फिरलेले। या प्रवासात त्यांना वेगवेगळ्या देशामधील हवामान, निसर्ग, पर्यावरण, तेथील माणसं आणि संस्कृती बघायला मिळाली। काही वेळेस त्यांना प्रवासादरम्यान काही अडचणी पण झाल्या। या सर्व त्यांच्या अनुभवांना आपल्यासोबत शेअर करण्यासाठी आपण त्यांना येथे बोलवलं आहे। खरं तर योगेशजी अत्यंत विनम्र आणि मितभाषी आहेत आणि प्रसिद्धीपासून तर ते कायमचे लांब राहतात। पण योगेशजी, आम्ही आपल्यास विनंती करतो, आपला या सायकल प्रवासाचा अनुभव आपण आमच्यासोबत शेअर करावा। आपला हा अनुभव अनेकांना निश्चितच प्रेरणादायक ठरणार आहे। सर्वात आधी त्यांच्या या जगप्रवासावर जी डॉक्युमेंटरी फिल्म ज्यांनी बनवलेली आहे ते आर्किटेक्ट जयेश आपटे, त्यांना मी व्यासपीठावर बोलवते आणि डॉक्युमेंटरीबद्दल काही माहिती सांगण्यासाठी विनंती करते। थँक्यू नीता मॅम। नीता मॅमला आमचा आग्रह होता की त्यांनी मराठीतच बोलावं आणि त्यांनी खूप चांगला प्रयत्न केला, त्याबद्दल थँक्स। संजय पाटील सरांचा मला मागच्या महिन्यात जेव्हा फोन आला की आपल्याला असा एक माणूस आहे नाशिकचा आणि त्याच्याबद्दल असं काहीतरी एक आपल्याला सत्कार किंवा त्यांचे अनुभव शेअर करायचा आहे, तर मला विश्वासच बसला नाही की आपल्या नाशिकचा माणूस इतकं मोठं काम करतो आहे। आणि अचानक ते असं माझ्यासमोर आल्यानंतर मला ते फार भारी वाटलं। मग आम्ही विचार केला की आपण त्याच्यावर डॉक्युमेंटरी करूयात का, पण नावाप्रमाणेच तो योगी असल्यामुळे त्याच्या काही डॉक्युमेंटेशन फारसं काही नव्हतं, त्यांनी फक्त प्रवास केला होता। आणि मग आमचं ठरलं की आपण काय करूयात, तर आम्ही पहिल्यांदाच, भारतामध्ये हा फारसा पॉप्युलर जॉनर नाही आहे, पण त्याला आपण फोटो डॉक्युमेंटरी म्हणतो। जनरल PPTपेक्षा खूप वेगळ्या प्रकारचं आहे। ही डॉक्युमेंटरीज आहे, फक्त ती फोटोजमधून चालणारी डॉक्युमेंटरी आहे। त्याला एक सब्जेक्ट असतो, त्याला एक लय असते। आणि मग नाव काय असावं, तर मला असं वाटलं की योगी या नावामध्ये द्वयार्थी आहे, द्विरुक्ती होते। एक तर त्याचं नाव योगेश आहे, हा एक योगायोग आहे, आणि दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे तो त्याचा प्रवास जो झालेला आहे त्याच्यानंतर त्याच्याशी बोलताना असं लक्षात आलं की तो खऱ्या अर्थाने योगी पदाला पोचलेला माणूस आहे, म्हणून तो योगी आहे। ते तुम्हाला नंतर उलगडेलच सगळं। तर ते सगळं करताना आमच्या लक्षात आलं की त्याच्याकडनं आम्ही सगळं डेटा मागवला आणि त्यांनी असं आमच्याकडे एक गुगल ड्राईव्हवर 1100 फोटोचा एक असा मोठा बंच आणून टाकला की हे बघा आणि बघा काय तुम्हाला करायचं ते। मग आम्हाला खूपच प्रॉब्लेम झाले, कारण 31 देश ते डॉक्युमेंटरीमधनं कव्हर करायचे। आणि मग काय फॉर्म असावा, तर जनरली माणूस जेव्हा प्रवास करतो तेव्हा 4 गोष्टी बघतो विशेषतः। एक म्हणजे तिथला निसर्ग, दुसरं म्हणजे आर्किटेक्चर, तिसरं म्हणजे माणसं, आणि चौथं म्हणजे फूड। ह्या मेजर गोष्टी तो बघत असतो। मग त्या कलरस्कोपमधनं आम्ही हा सगळा प्रवास करायचा प्रयत्न केला। यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचा जो स्वभाव आहे तो अत्यंत मितभाषी आणि प्रसिद्धीपरांमुख ज्याला म्हणतो असा आहे, त्यामुळे आपल्याबद्दल फारसं माहीत नव्हतं त्याबद्दल। त्याच्यामुळे तो डॉक्युमेंटरीमध्ये पण फारसा दिसत नाही, कारण तुम्ही लक्षात घ्या की त्यांनी डॉक्युमेंटेशन केलेलं आहे, त्याच्यामुळे तो फार कमी दिसतो, कारण तो सेल्फीच्या जगातनं बाहेर गेलेला माणूस आहे। कारण काय होतं की आपण लोक सेल्फीमध्ये अडकलेलो आहोत आणि तो सेल्फीच्या बाहेरचा आहे, त्याच्यामुळे तो फार कमी दिसतो। पण हे सगळं त्याच्याबरोबर आपण प्रवास करू शकतोय का, असा आमचा प्रयत्न होता आणि तोच प्रयत्न आम्ही या डॉक्युमेंटरीमधनं करायचा प्रयत्न केला आहे। जे उत्तम आहे ते सगळं त्याचं आहे, जे काही न्यून असेल ते आमचं असेल। आणि
त्याबद्दल आता आपण डॉक्युमेंटरी सुरुवात करूयात. फक्त मला असं लक्षात येतं की तुम्ही जेव्हा ती डॉक्युमेंटरी पुढे पुढे जाईल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की ह्या ज्या 4 गोष्टी मी सांगितल्या आहेत, निसर्ग, त्याच्यानंतर आर्किटेक्चर, पीपल अँड फूड, ह्याच्यामध्ये बदल होत जातो आणि तो बदल कसा घडत जातो हे तुम्ही अनुभवू शकाल. फक्त याच्यामध्ये एकच कॉमन गोष्ट आहे, ती म्हणजे ह्युमॅनिटी.
Bezan bamrum te baranu peruye pelkaye khasta bezan barum tumiduni hanuzam yade un khasta boim kera tafosh mordam hazar bara kanish mordam vali bosam poshishtana fikrish tanha mimizona bezan barum te baram. हे सगळं बघितल्यावरती मला असं वाटलं की हा एक वेगळा अनुभव आहे आणि हा युनिक आहे आणि हा आपल्या सर्वांपर्यंत पोचणं गरजेचं आहे. ह्या सगळ्या प्रवासातले दिव्य सगळे त्याला मी विचारून इतक्या वेळा इतके प्रश्न विचारलेत की आम्हाला वाटलं की हे लोकांपर्यंत पोचले पाहिजे हे सगळे प्रश्न. आणि आता ही सगळी टीम छान काम केलं आहे सगळ्यांनी. आणि आता पुढचा प्रश्नोत्तराचा कार्यक्रम आम्हाला जे प्रश्न आले ते आता अपर्णा विचारतीच आहे.